माझी वसुंधरा अभियानांतर्गत सामाजिक वनीकरण विभाग, इको फ्रेंडली क्लब सोलापूर, महानगरपालिका, पर्यावरण विभाग यांच्या वतीने जुळे सोलापुरातील गणेश नाईक प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना पर्यावरणपूरक रंग बनवण्यासंदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. सामाजिक वनीकरण विभागाचे कर्मचारी संजय भोईटे विद्यार्थ्यांशी संवाद साधत नैसर्गिक घटकांपासून रंग कसे बनवायचे याची माहिती दिली. इको फ्रेंडली क्लबचे संस्थापक परशुराम कोकणे यांनी बाजारात सहज उपलब्ध होणारे काचेरी रंग टाळून पर्यावरणपूरक रंगांनी रंगपंचमी साजरी करावी असे आवाहन केले. रासायनिक रंगामुळे डोळ्यांना हानी होते, कॅन्सरसह इतरही आजारांना सामोरे जाऊ लागू शकते या संदर्भातील माहिती यावेळी देण्यात आली. याप्रसंगी इको फ्रेंडली क्लबचे समन्वयक अजित कोकणे उपस्थित होते. प्रारंभी गणेश नाईक प्राथमिक शाळेचे शिक्षक मदन पोलके यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत विविध शाळांमध्ये पर्यावरणपूरक रंग बनवण्याची कार्यशाळा घेतली जात आहे. सामाजिक वनीकरणाचे संजय बोहिटे हे विद्यार्थ्यांना हळकुंड, बीट, जास्वंद, काटेसावर, कोरफड, कांद्याचा पाला, मुलतान माती आदी नैसर्गिक घटकांपासून रंग तयार करण्याचे प्रात्यक्षिक दाखवत आहेत. यावर्षी रंगपंचमीला विद्यार्थ्यांनी रासायनिक रंगाऐवजी स्वतः तयार केलेले नैसर्गिक रंग वापरावेत असे आवाहनही यावेळी करण्यात आले. मी मदन पोलके. आज आमच्या गणेश नाईक बालक मंदिर व प्राथमिक शाळेमध्ये माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत व सामाजिक वनीकरण विभागाच्या वतीने आणि इको फ्रेंडली क्लबच्या संयुक्त विद्यमाने नैसर्गिक रंग कसे बनवावेत याचं एक मार्गदर्शन म्हणजे कार्यशाळा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. आज आपण पाहतो आहे की जे रंग बऱ्याच ठिकाणी उपलब्ध आहेत ते स्वस्त असतात, पण त्यामध्ये केमिकल असतं. त्याचं प्रमाण कमी जरी पाण्यात टाकलं तर जास्त रंग तयार होतो, पण तो जो रंग असतो तो आपल्या चेहऱ्यासाठी किंवा आपल्या त्वचेसाठी हानिकारक असतो. त्यामुळं असे रंग न वापरता आपण स्वतः हाताने जी काही नैसर्गिक वनस्पती आहेत त्या वनस्पतीपासून सुंदर असे रंग आपण तयार करू शकतो याचं मार्गदर्शन संजय भोईटे सरांनी इथं आम्हा सर्व शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना दिलेलं आहे. वास्तविक पाहता ते जे रंग आहेत ते आपल्या त्वचेला हानिकारक नाही आहेत, त्यामुळं प्रत्येकाने या इको फ्रेंडली रंगानेच रंगपंचमी खेळावी अशी मी सर्वांना विनंती करतो. त्याचबरोबर आपण इको फ्रेंडली क्लबच्या माध्यमातून आणि माझी वसुंधरा अभियानाच्या माध्यमातून पूर्ण सोलापूरकरांना आवाहन करतो आहे की तुम्ही हे जे रंग आहेत ते नैसर्गिक रंगच वापरा. आपण फक्त नैसर्गिक रंग वापरा असं सांगत नाही, तर ते नैसर्गिक रंग देखील इको फ्रेंडली क्लबच्या माध्यमातून तुम्हा सर्वांसाठी उपलब्ध करून देत आहोत. येत्या शनिवारपासून सात रस्त्याला आणि विजापूर रोडवरील दावत चौक जो आहे त्या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी हे इको फ्रेंडली रंग उपलब्ध आहेत. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. संजय तानाजी बोहटे, सामाजिक वनीकरण विभाग सोलापूर यांच्या मार्फत आज गणेश नाईक प्रशाला इथं आम्ही नैसर्गिक रंग तयार करण्याची कार्यशाळा घेतली आणि विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक करून दाखवलं. विद्यार्थ्यांनी हिरिरीनं भाग घेऊन नैसर्गिक रंग तयार करून होळी खेळण्याची हमी दिलेली आहे. तर इथून पुढं जे तुम्ही जे रंग वापरणार हे नैसर्गिकच रंग वापरावेत एवढी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद. माझं नाव सायली विशाल कटकर. माझ्या शाळेचं नाव गणेश नाईक प्राथमिक शाळा. काकांनी आम्हाला वेगवेगळ्या फुलांपासून, फळांपासून रंग बनवायला शिकवलं. बिटापासून लाल कलर बनवायला शिकवला आणि कोरडे कलर बनवायचे असतील तर बेसन पीठ आणि हळद, पिवळा कलर बनवायचा असेल तर बेसन पीठ आणि हळद घालून मिक्स करून पिवळा कलर बनतो. यावर्षी आम्ही अशीच रंगपंचमी इको फ्रेंडली कलर करून साजरा करणार. जयेश दर्भी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंग साठी जयेश दर्भी कलेक्शन, सात रस्ता, मोदी, पंखा विहिरी जवळ, सोलापूर.